सूरज चव्हाण यांना 22 जानेवारी पर्यंत ईडी कोठडी देण्यात आली आहे. पीएमएल कोर्टाकडून सूरज चव्हाणांना 22 जानेवारी पर्यंत ईडी कोठडी सुनावण्यात आली आहे. आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय मानले जातात सूरज चव्हाण. सूरज चव्हाण यांच्यावर का कारवाई करण्यात आली ते आपण पाहूया. तर कोरोना काळामध्ये मजुरांना खिचडी वाटण्यासाठी बीएमसीने कंत्राट काढलं होतं. बीएमसी कडून फोर्स वन मल्टी सर्व्हिसेस या कंपनीला हे कंत्राट देण्यात आलं. नियमामध्ये बसत नसतानाही सूरज चव्हाणांनी राजकीय प्रभावाचा वापर करून कंपनीला कंत्राट मिळवून दिल्याचा आरोप आहे. फोर्स वन कंपनीने लाखो रुपये सूरज चव्हाण यांना पाठवल्याचा आरोप आहे. सल्लागार फी म्हणून पैसे घेतले सूरज चव्हाण यांनी आपल्या चौकशीमध्ये हा दावा केलाय. प्रत्येक मजुराला 250 ग्रॅम खिचडी वाटप करण्याचं कंत्राट होतं, मात्र केवळ 125 ग्रॅम वजनाची खिचडी वाटप केल्याचा आरोप आहे. 2 दिवसापूर्वी जे जनता न्यायालय आम्ही केलं आणि त्याचा जो एक इम्पॅक्ट झाला, प्रभाव पडला, त्याच्या दुसऱ्या दिवशी सूरज चव्हाण यांना अटक केली. ही राजकीय अटक आहे. मुंबई महानगरपालिकेनं करोना काळात, कोविड काळामध्ये अत्यंत उत्तम काम केलं. त्या काळामध्ये गोरगरिबांना, स्थलांतरित कामगारांसाठी खिचडी वाटप झालं, तरीही अनेक खोटी प्रकरण उभी करून, खोटे साक्षी पुरावे उभे करून, ही प्रकरणं निर्माण करून शिवसेनेला बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय. 132 कोटी रुपयाचा मुंबई महापालिकेने 50 कॉन्ट्रॅक्टरला खिचडी कॉन्ट्रॅक्ट दिले, पेमेंट केले. त्यात उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांचा, पार्टीचा, अनेक नेत्यांचा, नामी बेनामी कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट देण्यात आले. सूरज चव्हाणच्या खात्यात 1.5 कोटीहून अधिक रुपये गेले. मी मागणी केली आहे ईडीकडे की ज्यांच्या ज्यांच्या खात्यात गेले त्यांना बोलवलं पाहिजे.